निफाड तालुक्यातील नांदुर्डी ग्रामपंचायत पंचवार्षिक निवडणूक 2022 ते 2027 चा बिगुल वाजला असून थेट सरपंच पदासाठी बेबी जयराम खापरे या कपाट ही निशाणी घेऊन निवडणुकीच्या रिंगणात उतरले आहेत. गावची सर्वांगीण प्रगती ही ग्वाही देत प्रगती पॅनल निवडणुकीत लोकमत आजमावत आहेत. प्रगती पॅनलच्या प्रचाराला प्रारंभ झाला असून सर्व नवीन उमेदवारांना यांनी संधी दिली आहे. शिवरस्ते तसेच गावातील विठ्ठल रुक्मिणी मंदिर, गणपती मंदिर, जनार्दन स्वामींची कुटिया, सावता महाराज मंदिर, हरिभूषा मंदिर व मारुती मंदिर जिल्हा स्तरावर विकसित करणे ध्येय हाती घेऊन वॉर्ड क्रमांक 1 मधून दगडू मल्लारी, सूर्यवंशी लक्ष्मीबाई, भिकाजी खापरे, ताईबाई संदीप खैरय्या बिनविरोध झाले असून वॉर्ड क्रमांक 2 मधून सोनाली विकास जाधव, रेणुका नितीन जगताप, शरद शिवाजी खापरे, वॉर्ड क्रमांक 3 मधून सखुबाई दगू शिंदे या बिनविरोध झाल्या असून मोहन निवृत्ती राऊत, वॉर्ड क्रमांक 4 मधून लता सागर राऊत, संतोष विष्णू अहिरे, वॉर्ड क्रमांक 5 मधून गणपत राजाराम ढोमसे, अक्षय दादाजी अहिरे, मेघा देवराम कंक हे सर्व उमेदवारी करत आहेत. थेट सरपंच पदाचे उमेदवार बेबी जयराम खापरे यांच्या प्रचाराला ग्रामस्थांचा चांगला प्रतिसाद मिळत असल्याचं बघायला मिळत आहे. गाव हे लोकसंख्येच्या याच्या कंपॅरिझनला गेलं तर पंचकोशीतलं गटाच्या लेवलचं गाव आहे. आणि आज जर ग्राउंड लेवलवर बघितली लोकसंख्येच्या हिशोबाने जो निधी येतो गावाला त्या निधीच्या व्यतिरिक्त मागील 5 वर्ष एकही काम करतो. लोकसंख्येच्या हिशोबाने जर गेलं तर गावाच्या लेवलला कमीत कमी 10 कोटी निधीसुद्धा वर्षाला कमी पडेल एवढा निधी येऊ शकतो. परंतु मागील 5 वर्षामध्ये कुठल्याही प्रकारचा बाहेरचा निधी आलेला नाही. तर आमचं ह्या वर्ष जे आता पुढचे 5 वर्ष आहे त्याच्यामध्ये गावाचा जो विकास करायचा आहे त्या विकासामध्ये सर्वात प्राधान्य आम्ही ते शिवरस्ते आहे. शिवरस्ते जर परिपूर्ण असले ही सर्वात मोठी गावाच्या विकासाची पावती आहे. तर आम्ही शिवरस्ते तसेच गावाचे विठ्ठल रुक्मिणी मंदिर आहे, हरिभूषा मंदिर आहे, तसेच वरद विनायक मंदिर आहे गावाच्या रेवणला फार प्रतिष्ठित आणि धार्मिक स्थळे भरपूर आहेत. त्या मनाने कुठल्याही प्रकारचा निधी त्यांच्या आमचे पहिले तेच मुद्दे राहील की शिवरस्ते तसेच मंदिर यांचं करणं तसेच आरोग्यासाठी जे आहेत आरोग्याच्या विषयी आणि पुरवठ्याची योजना हे सर्व विकास कामे आम्ही या 5 वर्षात आणू. आणि हे कामं आल्यानंतर पुढच्या 5 वर्षामध्ये आम्हाला प्रचार करण्याची गरज पडणार नाही या पद्धतीचे आम्ही काम करू आणि लोकांसमोर जाऊ. आणि 11 तारखेला येत्या 11 तारखेला सर्व मतदार बंधू भगिनींना एक विनंती करतो की आपण एक आपलं अमूल्य मत प्रगती पॅनलच्या सर्व उमेदवारांना देऊन गावाची प्रगती करा हीच आपल्यास विनंती. ग्रामपंचायत निवडणुकीमध्ये प्रगती पॅनलचा आज या ठिकाणी नारळाचा प्रचाराचा शुभारंभ आज या ठिकाणी झाला. खऱ्या अर्थानं गावाच्या चौफेर विकासासाठी जनसामान्यांच्या अनेक प्रश्न सोडवण्यासाठी खऱ्या अर्थानं हा पॅनल या ठिकाणी उभा राहिलेला आहे. गावामध्ये अनेक प्रश्न आहे, आरोग्याचे, पाण्याचे, शिक्षणाचे, हे सर्व सोडवण्यासाठी आणि भरिवासी विकास कामं, नेत्रदीपक कामं करण्याचा हेतू ठेवून एक सामाजिक विधायक जाण असलेले सर्व उमेदवार या ठिकाणी आज निवडणुकीला सामोरे जात आहेत. आणि नक्कीच सर्व ग्रामस्थ, सर्व मतदार या सर्व उमेदवारांना निवडून देतील अशी आम्हाला अपेक्षा आहे. कारण मागे जे पॅनल होते, जे सत्ताधारी होते, त्यांनी अतिशय चुकीची कामं या गावामध्ये करून ठेवलेली आहे. त्यांनी एक फार मोठा पराक्रम केला की सरकार मान्य दारूचं दुकान गावामध्ये आणलं आणि संबंध गावाचा त्यांनी घात केला. त्याच्यामुळे सर्व मतदार त्यांची जागा त्यांना ह्या निवडणुकीमध्ये दाखवून देणार आहे. आणि म्हणून या ठिकाणी आम्हाला अतिशय सकारात्मक आमचं वातावरण आहे. निश्चितपणे आम्ही त्या ठिकाणी
यशस्वी हो विजयाच्या वाटेवर आमचा त्या ठिकाणी पॅनल आहे। माता भगिनी या सर्वांचं प्रगती पॅनल तर्फे हार्दिक स्वागत करतो आणि त्यांना बहुमताने निवडून द्या ही मी आपल्या सर्व ग्रामस्थांतर्फे विनंती करतो। ते चालून मी तुम्हाला सर्वांच्या वतीने हीच विनंती करतो की प्रगती पॅनल हा खऱ्या अर्थाने आपल्याला गावामध्ये प्रगती मिळून देईल आणि त्यांनाच तुम्ही विजय करा हीच मी दोन शब्द सांगतो। मी आपल्या सर्व ग्रामस्थांचं आणि मतदारांचं स्वागत करतो आणि आपल्या सर्वांना विनंती करतो की आपण सर्वांनी भरघोस मताने या प्रगती पॅनलला मतदान करावं अशी सर्वांना विनंती करतो। गावाची प्रगती जर करायची असेल तर प्रगती पॅनलला आपण भरघोस मताने निवडून जावं अशी मी सर्वांना विनंती करतो आणि इथं सांगतो। इतर सगळे परिसरातून आलेले सगळे मतदार बंधू आपण जे पॅनल बनवलं प्रगती पॅनल गावातील परिस्थिती बघितली गेली 5 वर्ष अतिशय वाईट अवस्था या ग्रामपालिकेची झाली आहे। ही परिस्थिती पाहून आपण सगळे सगळ्यांना चर्चा करून एकत्र येऊन आणि हा जो प्रगती पॅनल बनवला आहे या पॅनलचे उमेदवार आहेत अतिशय तरुण कडकदार असे चांगले कार्यकर्ते आपण या ठिकाणी टाकलेले आहेत आणि खूप वाटलेले 18 तारखेला या प्रगती पॅनलला मी बहुमताने विजयी करावी। रविवार दिनांक 18 डिसेंबरला हे मतदान होत असून यावेळी प्रगती पॅनलच्या उमेदवारांना प्रचंड मतांनी विजय करण्याचं आवाहन करण्यात आले। वृत्त संकलन विभाग नाशिक लोकशाही न्यूज नाशिक।